हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत गुळाची कॉफी। त्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये अर्धा कप पाणी घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये मी 1 चम्मच कॉफी टाकते आहे। कोणत्याही ब्रँडची कॉफी घ्या। ही थोडीशी उकळली की मग आपण ह्याच्यामध्ये दूध टाकणार आहोत। हे पहा, अर्धा कप साठी मी इथं अर्धा कप दूध घेत आहे। कॉफी छान उकळली की मग आपण त्याच्यात लास्टला गूळ टाकणार आहोत। जर कॉफीमध्ये लवकर गूळ टाकला तर फाटते कॉफी। पहा, कॉफी उकळलेली आहे। आता आपण याच्यात गूळ पावडर टाकूया, 2 चमचे। हे पहा, गूळ पावडर टाकले आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा आहे, नाहीतर कॉफी फुटते। आणि हे मिक्स करून घ्यायची आहे अशी या प्रकारे। म्हणजे काय होतं, चहामध्ये गूळ पावडर नासत नाही चहा गूळ पावडरचा, पण कॉफी शक्यतो फुटते। तर आपली कॉफी तयार आहे, पण ती काढून घेऊया कपमध्ये। हे पहा, आता आपण कॉफी काढून घेऊया। हे पहा, तुम्ही बघू शकता कॉफी फुटलेली नाही अजिबात। लास्टला गूळ टाकून लगेच गॅस बंद केला तर कॉफी फुटत नाही, छानशी कॉफी तयार होते। आपली गुळाची गरमागरम कॉफी तयार आहे। बिस्किट सोबत तुम्ही एन्जॉय करा। आणि माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा।